अविरत ओठी घ्यावे अविरत ओठी घ्यावे नाम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम। राम नाम है सदा सुखाते, राम नाम है सदा सुखाते, निधान जाना परमेशाचे, निधान जाना परमेशाचे। पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम। श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम। वृक्षवल्ली आहा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आहा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आहा सोयरी वनचरी।
पांडुरंगा पंढरी निवासा सख्या पांडुरंगा करी अंग संगा भक्तासिया पंढरी निवासा सख्या पांडुरंगा पंढरी निवासा सख्या पांडुरंगा भक्त कैवारिया होती नारायण भक्त कैवारिया होती नारायण बोलता वचने काय लाज पंढरी निवासा सख्या पांडुरंगा पंढरी निवासा सख्या पांडुरंगा पंढरी निवासा सख्या पांडुरंगा विठू माऊली तू माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची काय तुझी माया सांगू श्रीरंगा काय तुझी माया सांगू श्रीरंगा संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा डोळ्यातून वाहे माझ चंद्रभागा डोळ्यातून वाहे माझ चंद्रभागा अमृताची गोडी आज आली या अभंगा विठ्ठला माय बापा अभंगाला जोड टाळची पळ्यांची अभंगाला जोड टाळची पळ्यांची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठल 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 विठ्ठल
चिंतामणी देवा चिंतामणी देवा
कालशी आकाशाचा अवकाशाचा नेमता मी कालशी मला सांग माझे हे विचित्र हुरहुर कशासाठी इतकी अंतरंगाची तडफड कुणासाठी माई तुला कुणाची आठवण झाली तुला स्वतःतून प्रतिकारावर आणणाऱ्या भगीरथाची तुला शिरावर जागरण करणाऱ्या शंकराची त्या माई आपली सर्वच अर्पण करणाऱ्या सम्राट शंतनूची सांग माती सांग छे मी चुकलो भागीरथी हरण केले युगायुगे मी तुझे रूप न्याहाळीत आलो पण मातेच्या अंतरंगाचा ठावा कधीच दिसला नाही माते अंतरंगाचा ठाव मला कधीच दिसला नाही गंगा माई तुला तुझी नक्की झाली देवव्रताची हो ना तुझा देवव्रत खडतर प्रतिज्ञा पाळा दिवाणाही प्रिय झालेला सत्यसंग भीष कौरव पांडवाचा पितामह माते महाभारत संवाद संपले तेव्हा शरबंजली पडलेले इच्छा मरणी भीष्मही आटोपले आता उरली आहे फक्त गती मी अनादी काळापासून इथं उभा आहे मी कालशी आणि तू अखंड प्रवाहाची वर्तमान भैरी करू नको या माझ्या मातेला या गंगामाईला आपल्या लाडक्या देवव्रताची आठवण झालेली आहे वर्तमान तर मी अनादी काळापासून तर कालशी उभा आहे आणि आदर ठेवला आहे आणि जेत पूर्वी एकदा पूर्वी म्हणजे कधी तुझे पुराण काहू पण अर्थात मला एक फक्त गती माझ्या गतीची मला भान माझा वेग मला चंद्र सूर्याच्या उदयास्ताच्या अनंत कोटी ब्रह्मांड नायका फिरी पुत्राही सांगू नये
असो असो, पण तुला सांगायलाच हवं की बघा, हस्तिनापुराची वाट कोणती एवढे सांगावं. मी निघालोय संतनूर महाराजांच्या राजदरबारी. राजदरबारी कोणत्या अधिकार बघावं हे अजून ठरायचं आहे. म्हणजे आज बघ, तसे म्हणशील का दिवाना, तुझा माझा व्यवसाय एकच, गड टाकून बसणे. पण फरक इतका, तू मासे पकडतोस, मी मासे पकडतो. म्हणजे दिवाना, मी पौरजनाच्या भविष्यात डोकावतो, दिसेल तेच बघतो आणि लोकांना दिसेल तेच सांगतो. आपण ज्योतिषी आहात? हो का? आकोणावी पंचाई छे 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 छे, शहाण्या पंडिताने हस्तसामुग्रीच्या फंडात पडू नये असे आमचे कैलासवादी तीर्थरूप म्हणत हे काही खोट नाही. ही बघा, आज आहे मी जरा गडबडी, पुढं कधीतरी सवडीनं हात पाहिली बरं. मला हस्तिनापुराची वाट दाखवा. पंडितजी, मी देखील आज गडबडीत आहे. सवड झाली म्हणजे मी तुम्हाला हस्तिनापुराची वाट जरूर दाखवील बरं. मला सौदा मोठा शान ठरवता येतो.
ऋषी महाराज आपली मनीषा स्तुत्य आहे, पण हिमालयाचे दुर्गम आंबा संसारी जनाला पुढचे माहीत असतात. आपल्याला गंगा पार व्हायचे असेल तर त्याची सोपी वाट ही धीवर कन्या सत्यवती गंगेच्या पार्श्वावर धर्मात संकाचा होते. ही धीवर कन्या महोदय, ही तर नंदनवनातून गंगा तळावर जलक्रीडा करण्यासाठी उतरलेली कोणी जलदूत असते. ही धीवर कन्या धीवराच्या कुटीत असली रक्तमांडे भिरकावण्या इतका ब्रह्मदेव पारसिक झाला आहे का? त्या लावण्याला राजवैभवाचं पोषण छे, पण मी अहो ही लावण्यवती गंगावरच्या तपोवनातच अवतारावी या नवमीत आहे. ही कोणी स्वर्गस्थ देवतांनी गंगामाईची पूजा करण्यासाठी तिच्या पायावर हे बांधलं नंदनवन तर धीवरा तुझ्या दारी उगवलेल्या या स्वर्गपुष्पाची नीट काळजी घे बरं. हिच्या अंगाला येणारा हा माशाचा गंध नाकात म्हणते ते यात्रिक जीव मुठी घेऊन कैलासाकडे धाव घालतील. त्याची वाट काय? ज्या अंगाला मत्स्यगंध हा येणारा मत्स्यगंध म्हणजे एकूण आपल्याला नाक आहेच. मला वाटतं ते दक्षिणेकडून घेऊन आलं की काय? अरे तर मग मी खचित थोडी शापित देव करण्याचा भ्रांत कालापासून नौका धरून माझी पोट आधार घरी परतली आहे. आज काही ते पुन्हा नौका वलवणार नाही. पण देवरा आज नाही तर कधीच नाही असा माझ्या आयुष्यातील हा दुर्मिळ योग आहे. आज मला अंगाबाद तर मग आपण आपली दुसरी व्यवस्था पाहावी. थांबा दादा, ऋषीवर्याला सांगा की सत्यवतीची एक अट त्यांनी मानली तर नौकाच पुन्हा पाण्यात लोटण्यास ती सिद्ध. देवरा तुझ्या पतीला सांग तिनं घातलेली कोणती अट माझ्या तपश्चर्येच्या येणार नसेल तर खराच्या आपली मान्य. दादा त्यांना सांगा की सत्पुरुषाचा सहवास लाभावा. ही सत्यवतीची फार दिवसांची मनीषा आहे आणि म्हणून नदीपात झाल्यावर देखील ऋषीवर्याने सत्यवतीच्या संमतीशिवाय या गंगेचा परिसर ओलांडता कामा नये. इतकंच अहो ही गोड कोणता तपस्वी माझ्या जीवनात हा सौदा काही सरळ दिसत नाही. ही नौका भोवती गंगेच्या गाडी रुतणारशी दिसते. हिवरा अखेर ज्याच्या नशिबात देव आहे ते कोणा चुकत नाही. मला आपला हस्तिनापूरची वाट दाखवा. नौका सांभाळून बोलवली. त्याची चिंता आपल्याला नको बरं का पंडितजी. नौका कशी बनवावी हे सत्यवती पूर्णपणे जाणते. महाराज या दासीवर आपण आणखी एक अनुग्रह करावा. तुझं कोणतं प्रे करू शकतो? दिवसा उजेडी येते आपल्यासाठी मी नको
चिंता येत म्हणून मी काय करू? सूर्य मावळला जाई तोवर आपण घाटावर वाट पाहत. सूर्य मावळला जाईपर्यंत का महाराज या दासीवर आपण आत्महत्या का? नव्हे. भगवान सूर्यनारायण आज किती घटना माझा अंतकळा त्याचा हिशोब करीत होतो मला. इतकी का आपल्याला हिमालयाची ओढ लागली आहे का? छे, या गंगेच्या पाण्याला फार काहीतरीच बोलायचं. काहीतरी नाही. माझ्या चित्रवती चंचल झाल्या काहीतरी अघटित करणार आहेत का? सत्यवती त्या गंगाबाईचं पात्र इशारा करा. होय महाराज आपल्या अंतःकरणात इतकं ते विशाल आहे. पण काय करा, तुझी नौका कधीतरी पवित्राला लागायची आणि तुझ्या संगीत तिचे आकाश संपायचे. त्या गंगाबाईला मैत्री नसतं तर किती छान बाबा करून सांगतो. पण नौका पहिले तुला मध्ये नेली पाहिजे कोणी सक्ती केली आहे का? महाराज आपल्या मनात असेल तर सहस्र मुखांनी सागराला आलिंगन देणार आहे. त्या गंगामाईच्या मुखापर्यंत आपली नौका जाऊ शकेल. सत्यवती दुसऱ्याचं मन हरण करणं हे चतुर्पशाने तुला कोणी शिकवलं? शिकवणारे तर माझ्या समोरच उभी आहे. वैरागाची साधारण करण्यात मी हिमालयाची यात्रा आरंभ. पण या गंगामाईच्या मनात दुसऱ्या सांगते मला जावं असं वाटतं. गंगेसारख्या तपस्विनीने देखील सम्राट शंतनू संगे संसार केला. मग महाराज आपल्याच मनाला संसार सुखाबद्दल एवढी धास्ती का वाटतात? कदाचित अगदी आहे ते त्यात काही धर्मिक निर्माणी असतील.
आहे या महाराष्ट्रात सत्यवती या इष्टातून तपस्यापासून तुला काय महाराज आपलं हृदय आपलं मन त्याच्या मनाची जंगलात सांगली पाहिजे ही स्वामित्व चिरपा लागो असा दासीला घर द्यावा हिमालयाची साथ पराशराला होऊ देत नाही तोपर्यंत आज पराशर होता दिवस माझ्या प्रणय पाशातून आपल्याला फिरायला मिळाला हिमालयाला देखील हिंमत होणार नाही खरंच माझ्या भाग्याचा देवानच केला त्यासाठी माझ्या तपस्येचा माझ्या तपस्सामतानं तू स्वतःच कस्तुरी नाही कधी काही हा पराशर तुला लावला तरी त्याच्या हृदयाचा तुला लपेटणारा हा मातृगंध मात्र कधीच मावळला हृदय
आपण इतका दिवसापासून एक कस्तुरी धावलेला आपण पाहिला कथिता कस्तुरी इतर कुणातरी लढला पाहिजे. युवराज, मृग उत्तरेच्या दिशेने जाताना मी डोळ्याने पाहिलेला आहे. आणि प्रियदर्शना, अरे कस्तुरी मृगाचा वेग डोळ्याने घ्यायचा नसतो तर लाखांनी. कसा कसा बरीच वातावरणात उभा राहिला का बरं? क्षमा करा महोदय, पण कस्तुरी गंधावरून वेध घेत आपण इथं आला धर्मात असला म्हणजे हा कस्तुरीकरण मृगाचा त्या मृगाची. अच्छा, ना कधी पाहिले ना कधी ऐकले. चला मी मध्यान्ह होत आहे, गंगा दर्शनाला गेलं पाहिजे. आमच्या दैवात आज काही मृगया दिसत नाही. मध्यरात्र झाली तरी मृगया ही झालीच पाहिजे. प्रियदर्शना, जे दुबळे असतात ते दैवापुढे दिनवाणे होतात, पण समर्थ मनाची माणसं आपल्या शब्दात दैवाला बंदिवान करतात नव्हे का? आणि राज, प्रियदर्शना, तू माझा जीवला नाही, पण अद्याप या देवव्रताला तू जाणले नाही. अरे हा देवव्रत बोलल्या शब्दाचा बंदी आहे, बंदी. समजला? शब्द न पाळता मी गंगा मातेच्या दर्शनाला गेलो तर ती देखील आपल्या लाडक्या पुत्राकडे पाठच दिली. तसं नव्हे युवराज, पण आधी मृगया ते मला कसं कळणार? मी तर आत्ताच त्यांच्याकडे दिसली आहे. आपली की माझी तिने गंगामाई
मोहाला बळी पडत नाही. नाही दादा, खरंच ते तसे नाही. पुरुषाचे मन तुझ्यापेक्षा मी जास्त जाणतो. जो क्षणात पाझरतो त्याची माया आधारापैकी क्षणात होतो. पण दादा, सत्यवती, तू जाणती झाली तेव्हा तुझ्या जन्माची सगळी कथा मी तुला सांगितली आहे. या घराच्या घरात तू वाढली आहे तरी तू विजयाची आरी कन्या आहेस, मधारी कन्या आहे. हे विसरू नकोस. तुझे पाणी ग्रहण करण्यात एक धर्मज्ञ राजात योग्य आहे. दादा, मला भारतीय पदार्थ निर्मात्र लोक नाही की त्यांच्या संगी एखाद्या आश्रमात देखील सुखाला संसार करेल. आश्रम वाशाची अगदी मला ठाऊक आहे. मुली, तो तुझ्या मनाचा धर्म नव्हे आणि त्यांच्याही मनात नव्हे. पण दादा, आज नवीनच काय काढलंय आपण? दादा काही म्हणाले तर त्यांचा पाठवर काढून टाका.
राग नाही तुझे दादा म्हणाले ते या पराशरापेक्षा एखादा संबंध सुद्धा पाणी काम करतात साधनेसाठी मला तुझी स्मृती देखील पुसून टाकली पाहिजे. झाला गेला विसरून जा आणि मला हिमालयात जाण्याची आवडते. आज रोजच्या माझा पैसे येतो मी तुझ्याकडे अर्पण पण सत्य होती मला मला तुम्ही हवे आहात. तुमच्या विना तुमचं प्रबोधन घेऊन मी काय करू? तुम्ही नाही तर साध्या सृष्टीला अंधकार दाखवली. ज्या प्रपंचात जातो स्वर नाही हृदय नाही अशा मायाजाळात त्या साधकाला काम तुला काय सत्यवती तू सम्राज्ञी होशील असा मी तुला आवडते. आता पण मला कळलो त्याचा राज कधी
अरे म्हणा माझ्या भविष्याच्या मार्गानुसार पश्चातापानं बोललेल्या पराशर आत्महत्ये देवी मला आवडून द्या. दिलेलं वचन मोडून आपण माझी फसवणूक केली. घाम घालून मला प्रत्येक काया केली. आता उलट्या कशासाठी मागता? दिलेलं वचन मोडून नाही. मी वचन मोडलेलं हिमालयाची 7 पराशराला ओढून देत नाही. तो वरत मी ठरवली. आता घरी दिसा आम्ही तुला लावू. इशारा? होय. तिला मोठ्या हुशार वेळीच आपण मला तो इशारा दिला आणि आज त्याचा उच्चार देखील धोरणीपणानं नेमका वेळीच केला. महाराज, ती आपली मनोभावे भक्ती केली, आपल्यात विश्व पाहिलं आणि सर्वांमध्ये आपल्याच एकरूप झाले. आपण अशी माझी क्रूर पाहत केली. माझ्या किती पाहिजे घडलं त्यातून सुद्धा कोणताही नसणार. अशी तरतूद करणारे दुर्मिळ बाबतीत मी माझी कठोर गोष्ट तुम्हाला काय माहिती. आणखी हाच काय प्रसन्न जीवनाचा अर्थ. हीच काय सारी सुंदर आयुष्याची तुझ्या वाट्याला आलेल्या अनुभवाबद्दल मलाही फार फार आहे. क्षमा करा महाराज, पण सत्यवतीला कधी कुणापुढे सहानुभूतीसाठी याचना केली नाही की दयेसाठी पदर बसला नाही. इतका वेळ मी तुमची प्रार्थना केली, तुमच्या पाया देखील पडले ते केवळ फक्त तुमच्या प्रेमासाठी. पण तुमच्या अज्ञानी प्रीती जर सुटली असेल तर कृपा करा आणि दयेचे पाझर वगैरे आवडून घ्या. पुरुषांच्या हृदयाचा, पुरुषाला हव्या असलेल्या प्रेमाचा आणि पुरुषांच्या धोरणी सत्यवचनीपणाचा आपण मला फार फार भयानक अत्याचार दिला. जा पराशर जा. तुम्हाला ऋषी आणि महान म्हणतानाही यापुढे माझी वडील लज्जित होईल. मला क्षमा कर. एका अपराधशीलाचं फार मोठं ओझं घेऊन मला घालावं लागलं. पण त्याची काही गरज नाही पराशर. ती निष्पाप होळी प्रणावेळी स्वप्नारू सत्यवती मेली, जळाली गेली. तिच्या चितीवर आपल्या शिरावर ओझं भिरकावून द्या आणि खुशाल मोक्ष मिळवण्यासाठी मानस सरोवर टाका. जा, तुम्हाला माझी अनुज्ञा आहे. ईश्वर तुझं प्रदान. ईश्वर? या जगात ईश्वर आहे? नाश ठाऊक. पण ईश्वर असल्यामुळे सत्यवतीचा कल्याण करण्यासाठी धडपड करण्याची काही गरज नाही. माझी मी समज आहे. स्वप्नात कधी मी कधी तुला त्या अंगाचा विरोध केला.
कितीतरी दिवसात तुला अशी गात असलेली पाहिली आणि आनंद वाटला. तुम्ही काहीतरीच आपल्या मनाची समज करून घेतली आहे. दादा, मी तुम्हाला कधीतरी उदासपणे दिसले का? दिसली नाही खरी, पण दिसतेच तशी नसतेच असं नाही. तू काही काळजी करू नकोस. अगं ही बात देवाच्या गळ्यात घालायची असते. दादा, देवापेक्षा तुमच्यासारखी देवमाणसंच मला जास्त पूज्य आहे. आणि ही दुसरी माळ कोणासाठी? ओळखा पाहू. ही सम्राट शंतनू महाराजांसाठी. दादा, दादा, आता मात्र तुम्हीच पुढे झाला आहात असं म्हणायला पाहिजे हो. अहो, तुम्हाला मी देव मानला म्हणजे जगातल्या सगळ्या पुरुषांची देवाऱ्या स्थापना नाही केली. अहो, ही माळ गंगाबाईसाठी. तुझे शहाणपणापुढं हात टेकले. टेकले तर टेकू दे. पण दादा, यापुढे सगळ्या धर्मात्म गोष्टी बंद. बरं बाई आठवलं. दादा, त्या पंडितीच्या परवापासून अवधूत फारसा फेऱ्या झाला, पण त्याने कवडी देखील हातावर ठेवली नाही. त्याला एकदा स्पर्धे बजावून सांगा. काय कोण बसली? आपलं काम साधण्यासाठी हे पंडितजी कष्ट घेतात. माझं कुणाकडे कसलंही काम नाही. माझ्या श्रमाचं मूल्य मला मिळालंच पाहिजे. बरं बाई, त्यांनी पैसे दिले नाहीत तर मी देईन. हे तुमचं तुम्ही पहा. उद्या सम्राट शंतनू तुझ्या नौकेत बसले तर त्याच्याकडून मी पैसे घेईन. मागे मागितले होते देखील. काय मागितले होते? हो, नौकेच्या फेरीचे सम्राट शंतनू म्हणून तू पैसे मागितले? तुमच्या सम्राटला आधी इथं नौका मिळण्याची नव्हती. त्यांनी मला आपल्या गळ्यातला कंठा देऊन केला. पण मी स्पष्ट सांगितलं, मला नको तुमचा कंठा. मला माझ्या नौकेच्या फेरीचे पैसे द्या. आणि सम्राटाने पैसे दिले? एवढे मोठे सम्राट, पण त्यांच्याजवळ पैसेच नव्हते दादा. धन्य आहे तुझ्या चातुर्य. धन्य. अगं तुझ्या शहाणपणापुढे हात टेकले. तिथून उठलीस तर काय? तुमचा आवाज असेल तर कुणी आलं? दादा, सत्यवतीला फक्त सोहळा समजतो. महाराजांनी आपण या कृतीत पायभूत झाले आणि या दास राजाला सिद्ध केले. आपली निरंतर सेवा करण्यातच मी या दासाला सिद्ध आहे. महाराज आपल्या कन्येचे पाणी भरवू इच्छितात. ती लावण नदी महाराजाला अर्पण करावी अशी आमची इच्छा. महाराजांची कोणतीही आज्ञा मान्य करायला हा दिवस समर्थ आहे. हे राजा, ही आपली मागणी ऐकून कुठल्या विद्याला कुठाच वाटणार नाही. सत्यवतीच्या जन्मकाळी मी एक योग्य वराला देईन अशी तिच्या मातेपाशी आशा केली. आपणास सारखा पुण्यश्लोकी पराक्रमी राजा आज माझ्या कन्येला मिळतो आहे, त्यावर माझं थोर भाग्य टिकून करतो. थांबा दादा, इतकेच शब्द देऊ नका. दादा, सम्राटला सांगा की सत्यवती एका प्रकृतीवर त्यांना प्राप्त होणार आहे. महाराज, ज्या कन्येला सांग सम्राट शंतनू तिच्यासाठी कोणतीही प्रतिज्ञा करायला सर्व सुखविलासावर तिलांजली देण्याला हा सम्राट शंतनू तयार. धन्य धन्य महाराज, धन्य कृतज्ञ. माझे वचन अद्याप पुरे झालेले नाही. जे देण्यात आणि तिच्या आणि माझ्या भर पडली ते मी अवश्य देईन. पण दिवरा दादा, सम्राटला सांगा की स्वतःच्या लौकिकाची सत्यवतीला काळी मात्र काळजी नाही. विवाहानंतर जो पुत्र माझ्या पोटी जन्म घेईल तो युवराज व्हावा आणि त्यालाच तो राज्याभिषेक व्हावा अशी माझी मागणी आहे.
युवराज देवराज जिवंत असताना आणि विद्यागुणाने आणि शौर्याने ते युवराज पदाला पात्र असताना तुझ्या कन्याची ही मागणी मी कशी पुरवता युवराज तुझ्या कन्येला सांग एवढी एक गोष्ट सोडून महाराजाने हवे नाही का? सत्यवती मला वाटतं तू हा अर्थ धरू नये त्यापेक्षा दादा या व्यवहारात माझा शब्द खरा झाला पाहिजे. सम्राटला सांगा सत्यवतीची इच्छा पुरी करणं त्यांना शक्य नसेल तर सत्यवती त्यांना वरणार नाही. सम्राटला माझा निश्चय सांगितला का दादा? महाराज तुझ्या कन्येच्या काही माझा जीव किती ते मला व्यक्त करून दाखवता येत नाही. पण धर्मज्ञ राजा म्हणून मला माझी कर्तव्याची जाणीव ठेवलीच पाहिजे. विवाह ठरविताना मलाही माझ्या हितसंबंधाचा जपलेच पाहिजे. महाराज माझ्या कन्येवर आपण नाही प्रीतीच्या विश्वास फक्त एकच अनुरागच संभवतो. पण माझ्या प्रार्थनाचा संसार सुख नसेल तर तुझी कन्या तरी त्याला काय
सत्यानाश केला. दैवानं तुझ्या पायाशी संघातीपणाने सोडलं, पण करंडे बघणार तू तुझा मागता. दादा, जन्मभर तुम्ही पोळ्याचा धंदा केला, पण मासे गात कसे फसतात ते अद्याप ओळखलं नाही. तू काय म्हणते काय तू? दादा, काळाला लागलेला मासा कितीही तडफडला तरी त्याची जागा आहे पोळ्याच्या कोपरीत. माझी अट मान्य करून सम्राटाने माझ्याच पायाशी उभी. पण सत्यवती, तुझ्या मोठ्या बहीण तुला जे करताना तेवढा म्हणता कोणी त्याच्या मनात ती काय म्हणणार त्याचा कधी तो विचार केला? त्याचा विचार करण्याची मला काय गरज आहे? युवराज देवदत्त सुबोध आहे, चतुर आहे, राजकारण कुशल आहे, कधी सत्ताधारी आहे. कधी सगळ्या फळात पणाला लावून आपल्या पित्याचं मन खुशाल बनवावं. पित्याचं मन जिंकायला त्यांना कोणी आडकाठी केली आहे थोडी? दादा, सत्यवतीवर अन्याय घडला त्यावेळी कोणा पुरुषाच्या हृदयाला पाजर फुटला होता का? 10 दिवसांचा माझा पोटचा बळ तुम्ही आपल्या हाताला नवधा दिनावर त्याचे स्वाधीन केला. त्यावेळी दादा, माझ्या मनाची स्थिती काय झाली असेल याचा तुम्ही तरी विचार केला होता का? पतीशिवाय माता होऊन मुलाशिवाय मंत्रसिद्ध कौमार मी मिळवलं, त्याची लाज त्याची फक्त एका तरी पुरुषाची अंतःकरणाला झोपली आहे का? सत्यवती, तू म्हणतो तुझ्या हिताची दृष्टीने बस, पुरे. अगदी योग्य शब्द वापरा. दादा, तुम्ही जे जे केलं ते केवळ फक्त माझ्या सुखाच्या दृष्टीने. दादा, आणि म्हणूनच या सत्यवती पाशी फक्त तेवढी तिलाची दृष्टी देखील काढली आहे. स्वतःसाठी हा देखील फार मोठा विचित्र सौदा आहे नाही दादा? शरीराचा सौदा, मनाचा सौदा, तसा स्वतःचा देखील सौदा. आणि तुला एकाचा सौदा बनायचा म्हणजे दुसरा म्हणजे तुलाचाच. सम्राट शत्रू सत्यवतीची अभिलाषा करी स्वतःसाठी बाजारात उभी आहे. सत्यवतीने स्वतःसाठी आपली किंमत विश्वासली आहे. आता सम्राट पद वाटण्यासाठी युवराज देवदत्तांनी आपला सवाल बोलायचा आहे. हेच आयुष्य, हीच स्थिती आणि हीच परिपक्व करण्यापासून मला गत्यंतरच नाही. पण युवराज, त्यातून त्या शूद्र दाजीच्या नादी लागून सौबळेश्वराला राजा जोडाचा अनर्थ मांडला. त्या दाजीचा माझ्या विनंतीप्रमाणे त्याग करण्याची मी आशा वर्षाची असती तर मी कदाचित त्याला योगदान दिलं. विनाशकाल ओढाला म्हणजे मोठमोठ्याची बुद्धी देखील फिरते, यात ते मात्र शंका नाही. एरवी सौबळेश्वराने आपल्या पत्राचं असं उर्मट उत्तर पाठवलं नसतं. सौबळेश्वराच्या उर्मट उत्तराची सुद्धा मी एक वेळ काय केली असते. पण प्रिय दर्शना, राजा विराट शंतनूचं मांडील पद पत्करणाऱ्या राजाच्या वर्षाने सम्राट शंतनूसारखा विरंभरात असायला नको का? ते खरं, पण युवराज, प्रीती ही एक अशी एक भावना आहे. प्रिय दर्शना, प्रीतीची महती तू मला सांगू नकोस. सौबळेश्वराच्या मुखातून मी प्रीतीचे प्राण पुष्कळ ऐकले आहे. सौबळेश्वराला मी जे बजावलं ते तुलाही सांगतो. प्रीती हे व्यक्तीचे दुसरे रूप आहे. सम्राट शंतनूची गाढ गंगा बघतो आणि तिच्या माघारी पत्कलेल्या कडकडीत वैराग याला म्हणतात प्रीती. असल्या डोळ्यात प्रीतीचा लवलेश तरी सौबळेश्वराच्या काम कुठे तुला दिसला होता का? असली प्रीती सर्वात कशी केले? प्रसंगी एखाद्या माणसाचा तोल गेला म्हणून तोल गेला, तोल जाईलच कसा? राजाचा तोल जाऊन कसं चालेल? अरे वाऱ्याच्या ओरडीनं पाला पाचोळा बिरबळत उडाला तरी वटवृक्षाला आपली पालामुळं अगमनी खोलवर रुजलीच पाहिजे. प्रिय दर्शना, मस्तकावर राज मुकुट धारण करणाऱ्या पुण्य श्लोकाच्या बाबतीत तडजोड संभवू शकत नाही. त्याबद्दल युवराज आपल्याला जमत नाही. पण सौबळेश्वराच्या छोट्या पुत्राकडे युवराज शाल्वाकडे तरी बघून आपण त्याला जीवदान द्यायला हवे होते असे मला वाटते. प्रिय दर्शना, सौबळेश्वराच्या वधाची आज्ञा देताना माझ्या अंतर्गणाची तडफड झाली नाही असं का तुला वाटतं? मी जे कृत्य केलं त्यात कर्तव्य बुद्धीशिवाय दुसरा कोणताही हेतू नव्हता. हे तरी तुला मान्य आहे ना? त्याबद्दल युवराज आपल्या दुश्मनालाही शंका येणार नाही. आपण जितक्या कठोरपणाने सौबळेश्वराचा वध केला तितक्याच प्रेमापणाने चिमुकला शाल्वाची समजूत घातली आणि
आणि त्याला गादीवर स्थापना केली. बस तेवढा समाधानी मला पुरेसा. माझी खात्री आहे सगळा वृत्तांत ऐकून महाराजाला नंदता वाटला केली राहणार नाही. वाटतं महाराज इकडे येत आहे तर मग माझे बाप थोर या शंका नाही. सम्राटाचा विजय हो देव होता तू वसावा तुझे कुशल आहे. तुमच्या आशीर्वादाने का माझं कुशल आहे. स्वबलेश्वराचा वध झाला. महाराजांची मनस्थिती ठीक दिसत नाही. चंडोला युवराज, गेले काही दिवस महाराजाची प्रकृती ठीक दिसत नाही. मग चंडोला हे वृत्त मला तातडीनं कळवायचं नाही का? राजराजाने महाराजांच्या प्रकृतीची परीक्षा केली का? औषधोपचाराची योजना मला काही देखील झालं नाही. महाराज आपण खुशाल नाही म्हणा पण आपल्या अंतकणातील व्यथा आपल्या मुद्रेवर स्पष्ट उमटली आहे. काहीतरी तुझे दर्शन. अरे माझ्या अंतःकरणाला व्यथा असायला काही कारण तरी घडायला पाहिजे ना. हे जर खरं तर महाराज आपली मुद्रा अशी ज्ञान का? आपला पोशाख असा मलिन आणि अस्ताव्यस्त का? उपाशी असल्यासारखा आपला चेहरा असा भरलेला का? महाराज महाराज खरं सांगा या 15 दिवसात आपण राजदरबारात घुसमट ठेवलं नाही. अश्वरूढ होऊन आपण मृगेसाठी गेला नाही. उत्सवात आपण भाग घेतला नाही. खिन्नपणे एकटेच कोठे कोठे फिरत असताना आमत्याचंही ऐकत नाही. खरं ना? अक्षरला अक्षर खरं. धन्य आहे तुमच्या चातुर्याची. देव होता तुझ्या सूक्ष्म अवलंबनाची अगदी हत्या झाली. तू मुलीच मला बोलायला जागाच ठेवली नाही. महाराज आपल्या सुकाळा चढणारे काटे कोणते हे तरी सांगा आम्हाला. मी प्रतिज्ञेवर त्याचा विरस करेन. खरंच काही दुःख अशी असतात की ज्याची त्याला भोगावी लागतात. तुझी आई माझी प्रिय पत्नी गंगा एका तपावर माझ्या संगे संसार करू लागली. एक दिवस वचनभंगाचा निमित्त करून मला सोडून निघून गेली. तिच्या विरोधाचा दिन मला माझा मुलाच भोगावा म्हणतात. पोटी जन्माला आलेली नक्षत्रासारखी 7 मुले माझ्या डोळ्यात देखत त्याने नदीच्या पात्रात फेकून दिली. त्या 7 पुत्रांच्या विचित्र योजनेत माझ्या हृदयाच्या अंतःकरणाचे जी तडफड झाली ती महाराज ते 7 पुत्र म्हणजे वसिष्ठाने साप दिले 7 सुदेव होते. हेही आपल्याला मान्य. वसुनी मनुष्य जन्म घेण्यासाठी आपल्याला उत्कृष्ट दिला. हा आपला चारित्र्याचा गौरव नव्हे का? गौरव कोणास ठाऊक. आणि माझ्या माथे दादाला आपला 8वा पुत्र हा आपला लाडका पुत्र देवात आपल्या पायी अर्पण केला. तू म्हणतोस ते खरं आहे. पण देवव्रता तू माझा एकुलता एक पुत्र आहे. धर्म व्यक्ती देखील म्हणतात एकत्र पुत्र असणे हे निपुत्रिक असण्यासारखं याचं दुसरा दुर्भाग्य नाही. म्हणजे पुन्हा विवाहासाठी मी उत्सुक झालो असं समजू नको. पण आपल्या अशा संदिग्ध बोलण्याचा मला कशाचा उमत पडत नाही. आपलं मनोबल स्पष्ट शब्दात मला सांगाल का? हे शक्य नाही. कुणाही पित्याला पुत्रापाशी प्रगट करण्यासारखं असं ते शक्य आहे. प्रार्थना ते भोग अखेर माझे घरास भोगावे. कुणाही पित्याला कुठलाकडे प्रगट करता राजप्रसादात सगळ्याकडे सुरळीत चालले आहे. प्रिय दर्शना तू महाराजांच्या मागोमाग जाऊन त्यांना अंतपुरात ठेवू जशी आपल्या चंडोला तू महाराजांच्या सहवासाला अश्रुप्रहार असतोस. तुला कधी त्यांची व्यथा माहीत असली पाहिजे. जितकी
तीच मला. मला तर त्या संदिग्ध बोलण्याचा काहीच बोध झाला नाही. बोध न होण्यासारखं त्यात काही गुण नाही. युवराज, धर्मवेत्ते म्हणतात एकच पुत्र असणे हे निपुत्र असण्यासारखे दुर्भाग्याचे आहे. महाराजाला आणखी एक पुत्र हवा आहे. धर्मवेत्ते म्हणतात म्हणून बरं का. पण चंडोला, महाराजाला हवा आहे आणखी एक पुत्र. पुत्र काही आकाशातून पडत नाही की झाडाला लागत नाही. पुत्र प्राप्तीसाठी पत्नी ही हवीच. म्हणजे महाराज पुन्हा विवाह करण्यासाठी सिद्ध आहेत असं सरळ सरळ सांग की. विद्याला पुत्राजवळ कसं बोलता येईल. महाराजांच्या मनात पुन्हा विवाहाची लाज झाली. गंगा मायेच्या प्रीतीपायी महाराजांनी 18 वर्षाचा कणखडीत केला. त्या ऋतुश्रेष्ठाच्या मनात थांबा युवराज, हा नवीनच मुद्दा आला. 18 वर्ष महाराजाने कडकडीत वैरागाच्या तसेच 18 वर्षे पुत्राची कधी गोणी झाली नाही. मग आज अचानक धर्मविद्याची स्मृती का होऊन यावी. खरा महाराजांना आजच एक पुत्राचे शरीर थांबवलं. यावरून बोध व्हावा पुत्र हे नुसते निमित्त, हेतू पत्नी. पुत्रे निमित्त हेतू. चंडोला, चंडोला, तुला माहीत आहे ते स्पष्टपणे सांग. नाहीतर या महाकोपेचे देव व्रताची गाठ आहे लक्षात घे. सांगतो युवराज. पण युवराज, उपायमान होऊ नका. महाराजाचे चित्त एकीकडे म्हणजे कुठं, कुणाच्या काळात, कधी, केव्हा. बोल बोल चंडोला. क्षमा करा युवराज. महाराजांचं मन त्या धीवर कन्येकडे. धीवर कन्या, गंगा किनाऱ्यावरची फुलाची बोल. नाही युवराज. असत्य, असत्य चंडोला. माझ्या थोर विद्यार्थी तू असत्य भाषण करतो आहेस. नाही युवराज. वाटल्यास अमात्याला विचारा. महाराजांना तिला मागणी देखील घातली. काय महाराजांनी तिला मागणी घातली. तिला त्या धीवर कन्येला विवाहासाठी खुद्द महाराजांनी तिला मागणी घातली. ईश्वर साक्ष सांगतो. मोठी ठराल तर सुई चढवा. पण तिची अट मान्य झाली नाही म्हणून. कोणती अट? अट कोणती? बोल चंडोला. क्षमा करा युवराज. अभय, मला अभय द्या. ही म्हणाली हे सांगतो. तिच्या पोटी जन्माला येणाऱ्या पुत्राला गादी मिळावी असा हट्ट धरलाय तिनं. वधूची निवड निश्चित झाली. आता विवाहाच्या वाटाघाटीसाठी आपल्याला गंगा किनारी त्याच्या सुट्टीत जायला. बोल, कधी निघायचं? युवराज, सम्राटांचा विवाह निश्चित. ह्यात तुला अडचण वाटणार तर काय घडलं? अरे या काही दिवसात विरहाला धोंडीला लागून महाराजांची काय अवस्था झाली हे तू पाहिलं. मग सांग, माझ्या विवाहाचा मला पुढाकार घ्यायला नको का? पण ती दिवर कन्या पराशराच्या तोड बंद ठेव. समजलास ना? ती आता माझी माता होणार आहे. स्त्रियांच्या चारित्र्यावर त्यांच्या अप्रोक्ष बोलणे हे देवव्रताचं प्रीत नाही. पण युवराज, तिथे शब्द पांगळे होतात, तिथं देव अस्तित्वात कृतीने बोलतो. आधी रथाकडे
यावे युवराज. ठीक आहे. तुझ्या कन्येला नृपश्रेष्ठ शंतनू महाराजांसाठी मागणी घालायला मी तुझ्या घरी आलो. सम्राटांची शिष्टाई फसली म्हणून पित्यासाठी मागणी घालायला का पुत्राला वाटलं वाटतं? पाठवला नाही पुत्र आपण आहोत. योग्यच आहे. ज्याला त्याला आपल्या हितसंबंधांची चिंताही असायचीच की. कुरुवंशातील राजपुत्र स्त्री हिताची चिंता करीत नाही. प्रजाजनांचे हित हे त्यांचं हित. असं सत्यवतीच्या पायी प्रजाजनाचं कोणतंही गुंतलंय बाई? देवी आपल्या पायात एका थोर धर्मस्थ राजाचा चित्त गुंतलाय. असं म्हणजे थोर धर्मज्ञ राजाला देखील कुणाच्या तरी पायात गुंतून पडणारं सामान्य सगळं चित्त असतं म्हणायचं. दैव दुर्विलास. देवी नियतीच्या शापातून सम्राट देखील सुटू शकत नाही. पण युवराजांनी चित्त आहे आणि आजचे युवराज उद्याचे सम्राट होणार आहे नव्हे का? उद्याच्या उद्धार काय घडले आहे ते कोण जाणे? पण देवी युवराजाला चित्त असले तर ते स्वतःच्या चित्ताचे धनी आहे, दास नव्हे. तर मग या विचारा दासीकडून जितेंद्र देवव्रताची काय अपेक्षा आहे? माझ्या पूजाची मागणी तू मान्य करावीस. सत्यवती अद्याप कुणाची माता झाली नाही. खरंच? हो, लौकिक अर्थाचा खरंच. तर मग गुरुवंशातील भाग विद्यार्थी होण्याचा मान आपण स्वीकारला पाहिजे. देवी माझ्या अटी मान्य झाल्याशिवाय गुरुवंशाची भाग्य विद्यार्थी होण्याची देखील माझी मुळीच इच्छा नाही. तेवढ्यासाठी आपली समज अडून राहिली असेल तर मी देवी प्रतिज्ञेवर सांगतो की आपल्या पोटी जन्म घेणारा पुत्र आमचाच राजा. युवराज युवराज युवराज, हे आपलं मत समजायचं की सत्यवतीला दिलेला शब्द म्हणायचा? देवव्रताच्या मुखातून उच्छालेला प्रत्येक शब्द हा देवव्रताचा निर्धार असतो. देव राजाचा स्वामी माझा पुत्र होणार होता. मग युवराज, आपली जागा कुठे आणि कोणती? वाटल्यास हे राज सोडून मी निघून जाईन. आणि स्वतंत्र सार्वभौम सत्ता संपादन करणं असेच ना? युवराज, ही सत्यवती व्यवहाराला काही घोडी खात्री राहिल्याने असं समजू नका. आपण कल्पनेत पाहता की माझ्या मनात स्वप्नात देखील नाही. आपली इच्छा असेल तर मी वारप्रस्थानासाठी निघून जाईल. छे छे, युवराजांचं बळ, त्यांचा पराक्रम, त्यांची उमेद रानांगणात खर्ची म्हणावी अशी कोण इच्छा करेल? युवराज, आपण हस्तिनापुरातच राहिलं पाहिजे आणि राजगृहातच नांदलं पाहिजे. केवळ एक राजपुत्र म्हणून? गादीचे सेवक म्हणून, या राजाचे सामंत म्हणून. एवढ्या अल्प मागणीमुळेच आपलं समाधान होत असेल तर गादीचा सेवक म्हणून ह्या पेटण्याचा देवव्रत कधीच फाटी पुढे राहणार नाही. युवराज, ही मागणी दिसते तशी अल्प नाही आणि सराळी नाही. गादीचे सेवक म्हणून आपण प्रतिज्ञेच्या लोभात पडू नये. प्रियदर्शना, अष्टवसूंपैकी उरलेला हा शेवटचा वस्तू सेवाव्रताची लाज धरत नाही. या निरंतर जीवनात गर्भिणीचे व्रत धारण करणाऱ्याला त्यात माणसाला मुक्ती मिळते नाही का? सेवा, त्याग, मुक्ती. युवराज, शब्द जर आपण एखाद्या स्थितप्रज्ञेच्या थाटात उच्चारले, पण मी सांगते, ही सारी खोतांडी आहे. दुबळ्या मनाने आयुष्याची भयान पोकळी भरून काढण्यासाठी निर्माण केलेले गोजीरवाणी भ्रम आहे. गोजीरवाणी भ्रम असतील कदाचित, पण या भ्रमानित मानवी जीवनाला अर्थाचा सुगंध दिला. युवराज, माझ्या प्रज्ञेची अट आपण मान्य केली. आपण धन्य आहात युवराज. सत्यवती, आता थांबा. अजून हा व्यवहार पुरा झाला नाही. अजून अवकाश आहे. आता आणखी देवीची आज्ञा ऐकण्याची उत्सुकता आहे. क्षमा करावी. थोर मनानं पित्याला संतुष्ट करण्यासाठी आपण गादीवरला जन्मस्थ हक्क सोडण्याची प्रतिज्ञा दर्शवली. पण उच्चाराप्रमाणे पुरुष आचरण आणतात असा माझा तर समज राहणार. कदाचित आपण आपला शब्द खरा कराल देखील, पण कदाचित, निश्चित नव्हे, निश्चित काळ फिरणारे कालांतराने सिद्ध
इतका आपल्याला हवे आहे आपण निसंकोच मागू. युवराज, माझ्या मनातली चिंता मी बोलू दाखवत आहे. भविष्यकाळी गादीची अभिलाषा धरून आपल्या पुत्र पौत्रांनी युद्ध आरंभलं तर आपण कसे का निवडणार आहात? मी कुणाच्या जन्माला कारण झालो नाही, म्हणजे पुत्र पौत्राच्या भवितव्याचं कुणालाही चिंता पडण्याचं कारण नाही. ही बरा प्रिय दर्शना, या गंगा मातेला साक्ष ठेवून मी प्रतिज्ञा करतो की आजपासून मी अखंड परिस्थिती बदलली की माणसं बदलतात आणि उरतात फक्त शब्द. आपण पुरुष श्रेष्ठ असला तर पुरुष आहात आणि म्हणूनच घडते. देवी, परिस्थिती बदलेल तरी हा देवव्रत बदलणार नाही. अखेरपर्यंत हा देवव्रत बोलल्या शब्दाचा बंदी राहील. एक वेळ सूर्य आपला तेज टाकेल, चंद्र शीतलता सोडी, काळ ही विद्या कठीण जायला लागेल, पण हा देवव्रत प्रतिज्ञेचा कोणत्याही परिस्थितीत त्याग करणार नाही. शब्द निवड शब्द आहे. वेळी नुसत्या शब्दांच्या तेजाने अशी विकून जाऊ नका. त्यांच्या शब्दांनी असते अशी झळाळी होती. पण पुरुष हृदयाला प्रतिज्ञा पालन कधीतरी माहित नाही का? देवाबता, या इतक्या निकट वर्तीयासमोर तो प्रतिज्ञा विचारली म्हणून मी तुझ्यावर विश्वास ठेवते आणि पुत्र म्हणून तुला स्वीकार करते. दादा, विवाहाला मी सिद्ध आहे म्हणून सम्राटांना संदेश पोचवा. खरोखरच युवराज, माते, द्या तुझ्या पुत्राला आशीर्वाद. या क्षणापासून मी युवराज पद सोडलं. पुढे जन्माला येणाऱ्या माझ्या चिमुकल्या भावासाठी मी हा मुकुट युवराज, तुम्ही धन्य आहात. कथित गंगा माईचे डोळे देखील आज पाहतो. तू हे काय आनंद आहे? ह्या आपल्या पुत्राला कर्तव्य पालनाचा अंगी सामर्थ्य दिल्याचा आशीर्वाद द्या. मी माझी कन्या आपल्याला आनंदाने अर्पण करीत आहे. तुझ्या कन्येचे मन बदलले नाही ज्या माझ्या प्रिय मित्राने आपल्या विवाहासाठी युवराज पदाला स्वतःचा हक्क सोडून दिला आणि अखंड ब्रह्मचारी राहण्याची घोर प्रतिज्ञा केली आहे. प्रतिज्ञा ब्रह्मचार्याची गादीवरला हक्क सोडून प्रतिज्ञा विचारू छे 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 नाही कसं होणार? देवी, आपण आपला कठोर ममतेनं दुर्गा माईनं आपल्या 7 पुत्रांना जलसमाधी त्या निष्ठुरपणाने हा विष देवव्रताच्या उमलत्या मनाला आणि यवनाला त्या गंगा किनाऱ्यावर सोडून देवव्रत तर संपला. या गंगा
आता पेरले नाही ते सर्वच प्राणाला लावून या भीष्माला उचलले पाहिजे. सर्व परित्याग करून भीष्माला बनवलं पाहिजे. पांढऱ्या केसाची राग लागण्यासाठी ह्या भीष्माला आता वृद्ध झाला पाहिजे. आई गंगामणी मला मला सामर्थ्य दिलं. मला माझा क्रोध गळू दे, माझा अहंकार गळू दे. तुझ्या मायेत बिंदू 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 दे.
राजकन्या, जिची तू सून होणार आहे त्या माझ्या राजमातेला बंधन कर. कन्या म्हणून म्हणजे राजकन्या, तुझ्या बोलण्याचा अर्थ माझ्या ध्यानात आला नाही. क्षमा करा महाराज. कुणाही तरुण स्त्रीचं अंतःकरण अभिमानाने उच्चवून यावं असा पराक्रम करून आपण मला स्वयंवरात जिंकलं. पण महाराज, मी आधीच वचनबद्ध आहे. काय तू आधी वचनबद्ध होती? हो, कुणाशी? शाल्व राजाशी. शाल्व राजाशी? छे छे. ज्याला युद्धात भीष्मानं पराभव करून पिटाळून लावलं त्या शाल्व राजाशी? होय राजमाते, ज्याला भीष्म राजाने युद्धात पराभूत केलं, निर्यात केलं आणि निशस्त्र करून पिटाळून लावलं त्या शाल्व राजाशी. राजकन्या, नको महाराज, मी प्रार्थना करते. माझं मन मिळवण्यासाठी आपण एक शब्दही उच्चारला तर आपल्या पराक्रमाला घेतलेली अंबा आपल्या वचनाला देखील पाठीय होईल. महाराज, आपण आपलं सौभाग्य मिळवण्याचं भाग्य माझ्या जन्मी या पाळीत येईल नाही. आंबे, अगं भीष्मानं तुला आणि तुझ्या बहिणीला स्वयंवरात जिंकलं ते स्वतःसाठी अशा का भ्रमात आहे? स्वयंवराला येणारे राजपुरुष दुसऱ्या कोणत्या हेतूने येतात? ते भीष्मालाच विचार. राजकन्या, तुझा विपरीत समज आला असेल तर मला क्षमा कर. सम्राट विठ्ठल यांना सम्राट मिळवण्यासाठी त्यांचा सामंत म्हणून मी दरबारात गेलो. काय? केवळ सामंत म्हणून? होय, केवळ सामंत म्हणून. आंबे, अगं भीष्म प्रतिज्ञाबद्ध आहे, हे सगळं जग जाणतं. ते मी देखील सारत होते राजमाते. पण भीष्म राजा स्वयंवरात आलेले पाहून मला असंही वाटलं. थांबलीच तांबे. भीष्म स्वयंवराला आलेले पाहून काय वाटलं तुला? काही नाही राजमाते. क्षमा करा महाराज. स्वयंवरात मी शाल्वालाच भरण्याचा निश्चय केला होता, पण त्यापूर्वीच आपण तिघी बहिणीला रथात भरून हरण केलं. ही गोष्ट जर मला आधी कळली असती तर मी तुझ्या डोळ्यात शाल्वाची इतकी गैना केली नसती. शाल्वा इतक्या प्राणपणानं माझ्याशी का झुंजत होता हे आता मला उमगलं. घडली गोष्ट होऊन गेली, त्या बदलाचा खेद कशाला? आंबे, माझा पुत्र शाल्वा पेक्षा रुपा होण्यानं रतीभरही कमी नाही. तुझ्यासारखी तेजस्वी सून मला मिळाली पाहिजे. राजमाते, आपण मला आईच्या ठिकाणी आणावे. उदार मनाने आपण शाल्वाकडे माझी पाठवणी करत अशा आपल्या बाळापाशी मी विनंती करते. वेळेने तू मला प्रिय झाली आहे. आईच्या ठिकाणी तुम्हाला मानतेच म्हणून सांगते. शाल्वाचा नाद तू सोडून दे. विचित्र व्यासी विवाह करण्याचा तुझा प्रीत आहे. नाही माते, असं करता येईल. शाल्व राजाशी मी वचनबद्ध आहे. म्हणून काय झालं? हिला वचन आपल्या हितासाठी मोडता येण्याचं खडच आहे. तू वचनाला जागतेस, तसंच शाल्व जागत नसता तर तुझ्या प्राप्तीसाठी भीष्मापुढे पदर कसला नसता का झाला? माते, कोणता मागे मनाचा पुरुष गणांगणात आपला पदर असेल? झालं तर तुझ्या प्रेमापेक्षा आपला मान, आपली प्रतिष्ठा तुला अधिक मोलाची वाटते. यातच त्याचं मन स्पष्ट झालं. शाल्वाला पराभव पत्करला तेव्हा तुमच्या अनाभाताची तिसरे झाले. आता विचित्र वेळाशी विवाह करायला तो मुक्त आहे. आंबे, मी सांगते की आहे, माझ्या पुत्राला तू योग्य आहे. नाही म्हणते, असं होणार नाही. मी शाल्वाला वळलं आहे. शाल्वावर माझं प्रेम आहे. मनोमनी मी केवळ शाल्वाचीच आहे. माझ्या प्रेमाच्या पूर्ततेसाठी तरी मला शाल्वाकडे जाऊ द्या. प्रेम प्रेम प्रेम. आंबे वेळे, अगं प्रेमिकांच्या प्रणय पूर्तीसाठी विधाताने या विश्वाची रचना केली आहे असा तर तुला समज आहे. माझ्या पुत्राने तुझा विवाह झाला तर तू सम्राज्ञी होशील. नको माते, मी ईश्वर साक्ष सांगते. मला वैभव नको, राज्य नको. मला फक्त शाल्व हवं. शाल्वा संगे मी एखाद्या झोपडीत देखील सुखानं संसार करेन. ते शब्द आणि तेच. अगं तुझ्या वयातल्या कोळ्या मुली अशाच कस्त्री मृगामागे जीव जीव धावतात आणि अखेर कशी पडतात. आंबे, तू माझी पोटची मुलगी असती तर तुझ्यासाठी मी जे केलं असतं तेच केवळ आता तुझ्या हितासाठी तर केलं आहे. बस, हा वेळे
मला एकदम आईची आठवण झाली. माझ्या मुखातून गंगा माईनं तुला साथ घातली असावी. माते, मला देवव्रता म्हणून हाक मारण्याची तुला आजच का म्हणून इच्छा झाली? माझा विचित्र वेळ गेला. त्याच दिवशी माझ्या दृष्टीचा भस्मही मावळला. आता मला दिसतो आहे देवव्रत गंगा माईचा तसाच माझाही पुत्र देवव्रत. माते, तो देवव्रत कधीच संपला. देवव्रतानं आपल्या प्रतिमेचा उच्चार ज्या क्षणी केला त्या क्षणी तो देवव्रत गंगा तीरावर भस्म झाला. आता उरला आहे विष्णू, फक्त प्रतिज्ञा पारण करणारा विष्णू. मला सांग, कुणाच्या इच्छेसाठी कुणाच्या शब्दामुळे तू प्रतिज्ञा उच्चारली? जेव्हा आकाश कोसळू लागतं तेव्हा धरतीचा धीर सुटतो. जेव्हा माणसाच्या शक्तीचा शोध घेण्यासाठी माणसाला निर्धारानं उभा राहावं लागतं.
प्रेम भाव विठ्ठल नामाचा रेटा हो विठ्ठल नामाचा रेटा हो प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव तुटला हा संदेह तुटला